Whenever your heart is broken, don't ever forget you're golden. I will find the light in your soul, I'll be there. सर्वांना हृदयापासून जय शिवराय. वेलकम टू द एमपीएससी पीडीएफ यूट्यूब चॅनल. दिस इज आकाश खेत्रे. PSI STI असिस्टंट म्हणजेच कंबाईन पूर्व परीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण पाहत आहोत. त्याचं ॲनालिसिस करून मी देतोय. आणि प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण मध्ये आपण भारतीय राज्यघटना हा विषय घेतलेला आहे. ऑलरेडी मी 2 व्हिडिओज बनवलेले आहेत, कारण विश्लेषण हे आपण टॉपिकनुसार करत आहोत. तर हा तिसरा टॉपिक आहे आपला नागरिकत्व, आणि हा तिसरा व्हिडिओ आहे. तर पहिले 2 व्हिडिओज पाहिले नसतील तर तुम्ही पहिले 2 व्हिडिओ पाहून घ्या. आपला टॉपिक आहे नागरिकत्व. नागरिकत्व या टॉपिकवरती जास्त क्वेश्चन आत्तापर्यंत आलेले नाही आहेत कंबाईनच्या पूर्व परीक्षेला. सो जे प्रश्न आलेत ते आपण पाहूयात आणि त्यावरती ॲनालिसिस करूयात. चला तर सुरुवात करूयात आपण. क्वेश्चन फर्स्ट. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहिलं विधान, एखाद्या व्यक्तीचा जन्म भारतात 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर परंतु 1 जुलै 1987 पूर्वी झालेला असेल तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असते. पुढील विधान आहे, एखाद्या व्यक्तीचा जन्म भारतात 1 जुलै 1987 रोजी किंवा त्यानंतर झाला असेल आणि जर तिच्या जन्माच्या वेळी तिच्या आईवडिलांपैकी कोणतीही एक भारताचे नागरिक असतील तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असेल. आणि पुढील विधान आहे, जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या भारतीय नागरिकत्वाचा त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीच्या प्रत्येक अज्ञान मुलाचे भारतीय नागरिकत्व देखील संपुष्टात येते. आपल्याला यापैकी चुकीचं सेंटेन्स कोणतं आहे हे पाहायचं आहे. याचं उत्तर आपण पाहूयात. याचं उत्तर आहे, वरील 3ही सेंटेन्स बरोबर आहेत, यापैकी एकही चुकीचं नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, नागरिकत्व हा टॉपिक ज्यावेळेस तुम्ही रीड करता पॉलिटीमधला, तर तुम्हाला बऱ्याच वेळा असं वाटतं की यार किती सगळे डेट्स आहेत आणि त्या डेट्समध्ये तुम्ही खूप कन्फ्यूज होऊन जात असाल. तर नागरिकत्व हा टॉपिक जेव्हा केव्हा तुम्ही रीड करत असाल ना, तर त्यावेळेस त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. आता ती पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. पार्श्वभूमी म्हणजे काय, की ज्यावेळेस तुम्ही नागरिकत्व हा टॉपिक रीड करता त्यावेळेस आपण फक्त अभ्यास करायचा म्हणून करत असतो, परंतु त्याच्या पाठीमागची हिस्ट्री ही आपल्या लक्षात येणं गरजेचं असतं की हे नागरिकत्व हे असंच का म्हणजे नागरिकत्व आपल्या देण्याचे 5 प्रकार आहेत. एक जन्मतत्वाद्वारे आहे, बाय बर्थ. नंतर वंशतत्वाद्वारे, बाय डिसेंट. नोंदणी तत्वाद्वारे, बाय रजिस्ट्रेशन. चौथा आहे स्वीकृती तत्वाद्वारे, बाय नॅचरलायझेशन. आणि शेवटचा आणि 5वा आहे प्रदेशाच्या सामीलीकरणाद्वारे, बाय इनकॉर्पोरेशन ऑफ टेरिटरीज. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला होता, भारत देश स्वतंत्र झाल्यामुळे आपल्या भारतासमोरची एक सगळ्यात मोठी समस्या ही निर्माण झाली होती की आपला भारत देश स्वतंत्र होताना भारताबरोबरच पाकिस्तान देखील स्वातंत्र्य झाला होता. आणि पाकिस्तान स्वातंत्र्य झाल्यामुळे भारतातील काही लोक पाकिस्तानमध्ये सुद्धा होते. पाकिस्तानमधून त्यांनी स्थलांतर करून ते भारतामध्ये आले होते. मग त्यांनाही आपल्याला भारतीय नागरिकत्व द्यावं लागेल याचाही आपल्याला विचार करावा लागला होता. आता आपल्या प्रश्नामध्ये जे 2 सेंटेन्स आहेत वरचे, तर ते 2 सेंटेन्स जन्मतत्वाद्वारे जे नागरिकत्व आपण संपादन करू शकतो त्याबद्दलचे आहेत, त्याबद्दलच्या त्या डेट्स आहेत. नेक्स्ट क्वेश्चन. भारतीय नागरिकत्व रद्द करण्यासंबंधातील खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? पहिलं विधान, फसवणूक करून, खोटी माहिती दर्शवून किंवा वस्तुस्थिती लपवून नागरिकत्व मिळवले असेल. सेकंड, कृतीतून वा भाषणातून राज्यघटनेची बेईमानी किंवा द्रोह केला असेल. भारताशी शत्रुत्व किंवा युद्ध असणाऱ्या राष्ट्राला मदत केली असेल. चौथा आहे भारताबाहेर सलग 5 वर्ष वास्तव्य केल्यास. आपल्याला कोणतं विधान सत्य नाही असं विचारलेलं आहे, तर आपण उत्तर पाहूयात. आपल्याला विचारलेलं आहे कोणतं विधान सत्य नाही, म्हणजेच कोणतं विधान चुकीचं आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर पहिलं विधान आहे फसवणूक करून, खोटी माहिती दर्शवून किंवा वस्तुस्थिती लपवून नागरिकत्व जर आपण मिळवलं तर, आणि हे उघडकीस आलं तर आपलं नागरिकत्व नष्ट होतं. हे विधान बरोबर आहे. कृतीतून किंवा भाषणातून राज्यघटनेची बेईमानी केली,
हो, हेही सेंटेन्स बरोबर आहे. यावेळेस देखील नागरिकत्व रद्द होऊ शकतं. भारताशी शत्रुत्व किंवा युद्ध करणाऱ्या राष्ट्राला मदत केली असता देखील नागरिकत्व रद्द होते. हे सेंटेन्स देखील बरोबर आहे. आणि चौथं सेंटेन्स आहे, भारताबाहेर सलग 5 वर्ष वास्तव्य केल्यास नागरिकत्व रद्द होतं. तर हे सेंटेन्स चुकीचं आहे, कारण 5 वर्ष भारताबाहेर राहिल्यानंतर भारतीय नागरिकत्व कधीही रद्द होत नाही. तर 5 वर्षाच्या ऐवजी जर तुम्ही 7 वर्ष भारताबाहेर राहिले सलग, तर तुमचं भारतीय नागरिकत्व रद्द केलं जाऊ शकतं किंवा ते होतं. तर आपलं उत्तर आहे 4. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होते याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? आपण विधाने पाहू. पहिलं विधान आहे, नागरिकाने लबाडीने नागरिकत्व मिळवले असेल. सेकंड, नागरिकाने भारतीय राज्यघटनेप्रती बेईमानी दाखवली असेल. नंतरचं आहे, नागरिक सामान्यपणे सलग 7 वर्ष भारताबाहेर राहिला. आणि आणखी पुढचं आहे, नागरिकास नोंदणीनंतर 5 वर्षाच्या आत अन्य देशात 1 वर्षाचा तुरुंगवास झाला. या 4 विधानांपैकी कोणते विधान बरोबर नाही असं आपल्याला विचारलं आहे. आणि ऑलरेडी वरचे 3 विधानं मी जस्ट आत्ताच्या मागच्या सेकंड क्वेश्चनमध्ये डिस्कस केलेले आहेत. तुमच्या लक्षात येईल आता की आयोग तसेच प्रश्न विचारतो सेम, परंतु फक्त थोडंसं त्याच्यामध्ये चेंज करतं, एखादं एक्स्ट्राचं सेंटेन्स ॲड करतं. तर याचं उत्तर आपण पाहूयात. पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं देखील बरोबर आहे, तिसरं विधान देखील बरोबर आहे. कारण मागचा जो क्वेश्चन होता त्या क्वेश्चनमध्ये त्यांनी असं विचारलं होतं की 5 वर्ष भारताबाहेर राहिला तर, आणि इथे डायरेक्ट ते सेंटेन्स बरोबर करून दिलं की 7 वर्ष भारताबाहेर राहिला तर. तेच सेंटेन्स आहेत सगळे. इथे चौथं जे सेंटेन्स आहे ते चुकीचं आहे. म्हणजे एखाद्या नागरिकाने जर भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी नोंदणी केलेली असेल आणि त्याच वेळेस 5 वर्षाच्या आतमध्ये जर त्या नागरिकाला दुसऱ्या देशामध्ये 2 वर्ष तुरुंगवास झाला तर भारतीय नागरिकत्व रद्द होतं. अशा प्रकारे नागरिकत्वावरचे सगळे क्वेश्चन संपलेले आहेत. आयोगाने आत्तापर्यंत एवढेच प्रश्न विचारलेले आहेत. नागरिकत्व या टॉपिकमध्ये जर अभ्यास करायचा असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी अभ्यास करणं गरजेचं आहे? तर यामध्ये कलम 5 ते 11 हे नागरिकत्वाशी संबंधित आहेत. कलम 5 ते 11 हे कलम 5 ते 11 सगळे लक्षात ठेवायचे आहेत व्यवस्थितपणे. त्यानंतर यामध्ये अभ्यास करायचा तो नागरिकत्व कायदा 1955 सालाचा. तर तो जो कायदा आहे त्या कायद्याचाही अभ्यास करा. म्हणजे त्या कायद्यामध्ये आत्तापर्यंत किती अमेंडमेंट झालेले आहेत, लेटेस्ट अमेंडमेंट कोणती आहे. जर एखाद्या व्यक्तीला भारतीय नागरिकत्व मिळवायचे असेल तर ते नागरिकत्व 5 प्रकारे मिळवता येतात. तर ते 5 प्रकार मी स्टार्टिंगला सांगितले होते. ते 5 प्रकारही व्यवस्थितपणे अभ्यास करा त्यांचा. जसे भारतीय नागरिकत्व बहाल केले जाते किंवा भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे 5 प्रकार आहेत, तसं भारतीय नागरिकत्व काढून घेण्याचे देखील प्रकार आहेत. नागरिकत्व रद्द करण्याचे 3 प्रकार आहेत. तर ते 3 प्रकार, परित्याग करणे त्याला आपण म्हणतो बाय रिनन्शिएशन, संपुष्टात आणणे बाय टर्मिनेशन, आणि तिसरं आहे सक्तीने रद्दबादल करणे बाय डिप्रिवेशन. या सर्व गोष्टींचा व्यवस्थितपणे अभ्यास करायचा. आणि व्यवस्थित अभ्यास केल्यानंतर बिलीव्ह मी यावरती कसलाही क्वेश्चन विचारू द्या तुमचा कधीच मार्क जाणार नाही. जर तुम्ही कंबाईन आणि राज्यसेवा दोन्हींचाही अभ्यास करत असाल तर हा टॉपिक व्यवस्थितपणे करा, कारण राज्यसेवेला यावरती प्रश्न हमखास असतात. क्लस्टर क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही एखादं पुस्तक, बाजारामध्ये खूप जास्त आहेत पुस्तकं, त्यातील एखादं जर तुम्ही घेतलेलं नसेल तर ते पुस्तक नक्की तुम्ही घ्या. Thank you so much guys. Thank you so much for watching this video. If you have any kinds of doubt, you can directly message me on Facebook, Gmail. Also subscribe my YouTube and Telegram channel. So guys, take care of yourself, take care of your dear ones and near ones. See you soon in the next video.